नमस्ते, मी सीमा. माझ्या बियॉन्ड छान या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाणीपुरी दाखवणार आहे. घरातले जेवढे पदार्थ आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामधनंच मी ती केलेली आहे. त्याच्यासाठी काही फाफट पसारा मी करणार नाही आहे, कारण पाणीपुरी म्हटलं की पुदिना आणा, नंतर चाट मसाला तर पाहिजे, पण त्याच्यासाठी मी एक ऑप्शनल दुसरा मसाला वापरलेला आहे. पण बाकीचं जे असतं की पुदिनाच हवा आहे त्याला किंवा खजूरच हवा आहे, तर हे सगळं मी काही गोळा करत बसले नाही आहे. माझ्याकडे जे काही अवेलेबल होतं त्याच्यामध्ये मी सानवीला झटपट पाणीपुरी करून दिलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या स्टाईलनी कशी पाणीपुरी बनवली आहे. बघा, हे लॅपटॉपवर एका बाजूला काम चालू आहे ऑफिसचं आणि एका बाजूला पाणीपुरीची तयारी माझी सगळी झालेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तर सर्वप्रथम मी इथं एक तासभर भिजवलेला पांढरा वाटाणा घेतला आहे. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे. भिजवायला मला काही जास्त वेळ मिळाला नाही, तर झटपट मला बनवायचं होतं, त्यामुळे मी तो एक तासभरच भिजवला आणि तो आता नंतर मी उकडून घेणार आहे. इथे मी घेतलेली आहे चिंच. ती सुद्धा मी गरम पाण्यात एक अर्धा तासभर भिजवली होती. ती मी अशी चांगली कुस्करून घेतलेली आहे. 2 पाण्यातून पुन्हा एकदा पूर्ण त्याचा आंबटपणा जो आहे चिंचेचा, हा पूर्ण मी काढून घेतलेला आहे. असा हा चिंचेचा कोळ मी बनवून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी एक पूर्ण वाटीभर असा गूळ टाकणार आहे. हे बघत असाल तुम्ही, ती चिंच मी पूर्ण अशी व्यवस्थित 2 पाण्यातून काढलेली आहे. आणि आता यात मी इथे एक वाटीभर गूळ टाकलेला आहे आणि एका गॅसवर एका पातेल्यामध्ये हे चांगलं एक उकळी येईपर्यंत हे मिश्रण असं आटू द्यायचं आहे. हा झालेली आपली चिंच गुळाची चटणी तयार. आता इथे आपण तिखट पाणी तयार करून घेऊ. इथे मी त्याच्यासाठी थोडीशी कोथिंबीर, थोडं आलं आणि ही माझ्याकडे पुदिन्याची पावडर आहे सुकवलेली, म्हणून मी याच्यात टाकली आहे. नसेल तर फ्रेश पुदिन्याची पानेही तुम्ही टाकू शकता. आणि आता हे मिक्सरमधून मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता इथे मी मिरची विसरले होते पेस्ट करताना याच्यामध्ये टाकायला. नंतर आता मी ही पुन्हा एकदा याच्यामध्ये बारीक वाटून घेणार आहे चांगली. तर 1 किंवा 2 मिरच्या तुम्ही टाकू शकता. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची याच्यामध्ये टाकून हे पाणी तिखट त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. आता हे मिश्रण वाटल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी जवळजवळ एक मोठा ग्लासभर पाणी टाकलं होतं आणि अशा पद्धतीने हे खूप पातळसर असतं हे तिखट पाणी, तुम्ही बघत असाल तर. आता इथे मी लिंबू याच्यामध्ये पिळून घेणार आहे आणि जो पाणीपुरीचा तयार मसाला मार्केटमध्ये मिळतो तो माझ्याकडे होता म्हणून मी तो टाकत आहे, किंवा तुम्ही चाट मसाला देखील टाकू शकता. तर इथे एक मोठा चमचा मी पाणीपुरीचा जो मसाला मिळतो मार्केटमध्ये एव्हरेस्टचा, तो मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. त्याच्यासोबतच थोडंसं मीठ चवीनुसार. माझ्याकडे आमचूर पावडर पण होती, तीसुद्धा मी टाकलेली आहे आंबटपणासाठी. तर अशा पद्धतीने हे तिखट पाणी जे आहे पाणीपुरीचं हे मस्तपैकी तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकत असाल की तिखट पाणी आणि चिंच गुळाची गोड चटणी. आता इथे मी खजूर वगैरे वापरलेला नाही आहे, तुम्ही खजूर असाल तर तेही वापरू शकता. आणि मी काही हे चिंच गुळाचं पाणी गाळून वगैरे काही घेतलेलं नाही आहे, आपल्याला घरीच खायचं आणि ते चिंच थोडी दाताखाली आली तरी छान लागते. याच्यामधले ते धागे वगैरे मी सगळे तसे काढून घेतले होते. आता इथे प्लेटिंग करत आहे आणि मस्तपैकी आता तुम्ही बघू शकता पाणीपुरीचा आम्ही आता आस्वाद घेणार आहोत. तर अशा पद्धतीने झटपट, म्हणजे जे काही घरामध्ये माझ्याकडे अवेलेबल होतं, माझ्या सानवीची, माझ्या मुलीची जी काही फरमाईश आली ती फरमाईश मला पूर्ण करायची होती, त्याच्यामुळे जे घरात माझ्याकडे अवेलेबल होतं त्यामुळे मी ही अशी मस्तपैकी पाणीपुरी फायनली तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता बाहेरच्या पाणीपुरीला काहीही म्हणजे असं कमी नाही आहे. जी बाहेरची पाणीपुरी मिळते अगदी तशी सेम टेस्ट, सेम हे काहीही फापट पसारा न करता ही चमचमीत मस्तपैकी पाणीपुरी मी इथे तयार केली आहे फायनली. आता आमची सानवी बघा पाणीपुरी बनवत आहे. तिने आता पहिली घेतलेली आहे पुरी, मग त्याच्यामध्ये ती घेत आहे रगडा आणि मग ती घेणार आहे चिंच गुळाची चटणी. वाव, जास्त गोड पाहिजे का तुला? बोल ना, असं सांग ना तू कशी करतेस. आणि मग हे आहे तिखट पाणी आणि मग हे काय टाकतेय? शेव. वाव. हा हा, यम्मी आहे. बोल ना तू काहीतरी इकडे बाळा.
तोंडात घासे का? वा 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 वा, आम्हाला द्या की हो पाणीपुरीवाले. आम्हाला द्या थोडं पाणीपुरी बनवून. हां, संपल्या पुरी संपल्या, आम्हाला द्या. ओ पाणीपुरीवाले, तुम्ही स्वतःच खाताय पाणीपुरी. अरे केवढा तोंडात पाणीपुरी दिसतीये. तोंड पूर्ण भरलंय तुझं. गुड. सानवीचं इथं पाणीपुरी खाणं चालू आहे. पण आज मी खूप खुश आहे कारण सानवीने एकटी सायकल चालवलेली आहे आज. म्हणजे आता ती शिकत होती सायकल आणि अचानक आज तिला सोडून मागे कोणी न धरता छानपैकी सायकल चालवता आलेली आहे. तर आता त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते की बघा तिने कशी सायकल चालवली आहे. एका दिवसात ती हळूहळू म्हणजे तिच्या पप्पांनी तिची प्रॅक्टिस घेतली आणि आज तो दिवस शेवटी उगवला की ज्यात तिला मागून तिच्या पप्पांनी सोडून दिलं आणि तिने मस्तपैकी सायकल चालवलेली आहे. तर त्याच्यामुळे मी खूप खुश आहे आज. अरे सानवी, आज सायकल चालवली तू? किती दिवस डॅडा शिकवतोय तुला? माहीत नाही. 15 डेज झाले असतील. 15 डेज. कॅलेंडरमध्ये बघायचं. आपण तारीख नव्हती लिहून ठेवली ना कॅलेंडरवर. 15 डेज झालेत तू स्टार्ट केलं आणि आज जानेवारी नाही, हा फेब्रुवारी चालू आहे. हा म्हणजे गेल्या महिन्यात कुठं आता गेल्या महिन्यात जानेवारी होता ना तेव्हापासून. हा तुझं बर्थडे झाल्यानंतर. पण आत्ता काढले मला व्हील साईड व्हील आत्ता काढले. मग 15-20 डेज झाले असतील. 15-20 डेज मध्ये तू शिकलेली आहे सायकल आज आता. ठीक आहे. पाणीपुरी असं खातात. हे स्पूननी पी जरा, स्पूननी प्यायचं हे. ओके, बाय बाय. चला तर आता व्हिडिओ दाखवते तुम्हाला सानवी कशी सायकल चालवतीये. थोडंसं रात्रीचं शूटिंग घेतलंय तिच्या कराटे क्लासच्या इथे. तिने मला आज व्हॅलेंटाईन डेला स्पेशल असं सरप्राईज दिलं बोलून की बघ मम्मा आज सरप्राईज आहे तुझ्यासाठी. तर चला मग आता आपण तो व्हिडिओ बघूयात. वाव, अरे वाव वाव, मस्त, गुड. ओके ओके. अरे वा, हे सरप्राईज होतं का माझ्यासाठी? कधी शिकलं बाळा तू हात सोडून चालवायला? सकाळी आले होते. हा, एका दिवसात शिकली? हा, रोज प्रॅक्टिस करून करून शिकली आहे ना? व्हेरी गुड. आणि अशा प्रकारे सानवीने मला सुंदर सरप्राईज तर दिलंच होतं. त्याचसोबत हिने हे मस्तपैकी हाताने स्वतः काढलेलं ग्रीटिंग कार्डही मला गिफ्ट केलं. तर मंडळी, कसा वाटला आजचा हा माझा व्लॉग आणि ही आजची माझी पाणीपुरीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की मला माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा आशीर्वाद द्या. ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. असंच माझ्या चॅनलवर प्रेम करा, असंच माझ्या चॅनलवर तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि पुन्हा नंतर भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. धन्यवाद.